सो आफ्टर डूइंग लॉट्स ऑफ हार्ड वर्क माई सेटअप इज़ फाइनल रेडी। पहले मैं क्या करता था, पहले मेरा जो ये नीचे का जो बाजू है हेलमेट का, वो एमसील से चिपका हुआ करता था। तो उसके कारण मुझे जे माउंट लगा के लगाने में बड़ी आसानी होती थी। बट अभी मैंने ये टेलीसिन के लिया है, तो टेलीसिन में कैसे दिक्कत है कि जो पॉइंट ऑफ व्यू है, जो POV है गोप्रो का, थोड़ा नीचे के बाजू आता है, लाइक दिस। इफ़ वी डोंट माउंट दिस टू ऑफ द माउंट, आई हैड दिस वन बिकॉज प्रीवियसली मेरे पास गोप्रो 05 के लिए मैं यूज़ करता था, वो था मेरे पास, एंड दैट इज़ वाई दिस इज लुकिंग डोप। साइड से कुछ ये ऐसा दिख रहा है, वाह। हालांकि ये मेरा सिर्फ सिटी वाला हेलमेट है, टेम्परेरी यूज़ करता हूँ मैं, राइड्स के लिए ये हेलमेट यूज़ नहीं करता हूँ मैं। राइड के लिए दूसरा हेलमेट खरीदने वाला हूँ जल्दी ही। ब्लॉक कर रहा था, बिल्कुल मूड नहीं है आज, कई कारण हो रहा है, थोड़ा सा मूड ऑफ है। मैं डरवल है कि कुठला ही मूड असू माझा ब्लॉग मी करणार, आणि कॅमेरासोबत बोललो तर जरा बरं वाटतं। म्हणून वेलकम बॅक टू माय युट्यूब चॅनल गाइस, आय होप दॅट यू गाइस आर डूइंग ॲब्सोल्युटली फाईन। आणि गोप्रो Hero 9 घ्यायचं जे प्लॅनिंग चालू आहे, त्याच्यात हा तुम्ही सेटअप बघू शकता। फक्त इथं आता आपल्याला आतमध्ये फिल इन द ब्लँक्स करायचे आहेत, म्हणजे आपल्याला Hero 9 घ्यायचं आहे, आणि Hero 9 आपल्या एका मित्राकडे, ज्याला तुम्ही गोरखगडच्या आणि MK च्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, नसेल बघितलं तर लिंक देतो। 11 वाजता या घरी जायचं होतं, पण माझं ऑफिसचं कामच संपत नव्हतं। चला जाऊयात मग गोप्रो बघूयात। रात्रीपासून पुण्यामध्ये पाऊस पडतोय, आणि मूड नसेल की मी फ्लाइट्स। सो इट इज ड्रिझलिंग इन पुणे फ्रॉम लास्ट नाईट, अँड माझं हे गार्डन आहे। मूड नसल्या की इथून जरा वॉक करतो, वॉक केला जरा बरं वाटतं या गार्डनमध्ये। बरंच काय काय लावायची प्लॅनिंग चालू आहे, कारण की मी लास्ट इयरच इथे शिफ्ट झालो आहे, आणि पाऊस तेव्हा होऊन गेलता, इथे सगळं जंगल होतं या ठिकाणी। तर आत्ता सध्या काहीतरी हा राजमा लावला आहे वाटतं मी। हे निशिगंधाचे 2 झाडं आहेत फुलांची, हे तुळशीचे झाड आहे, हे आपोपल आहे, आणि ह्याला मराठीत काय म्हणतात माहीत नाही, सदाफुली म्हणतात। हां, पेरिविंकल मला जास्त तोंडामध्ये नाव माहिती आहे। सो गोप्रो Hero 9 घ्यायचं प्लॅनिंग चालू आहे, पण थोडेसे फायनान्शियल गोष्टी बघून या गोष्टी घेतल्या पाहिजेल असं मला वाटतं पर्सनली, कारण की डिझायर आणि नीड ह्या 2 गोष्टींमध्ये फरक आहे। माझी गोप्रो घ्यायचं माझं डिझायर आहे, बट मी कधी विचार केला शांतपणे बसून जरा फोमोच्या बाहेर आल्यावरती जर विचार करतो आपण की गोप्रो घ्यायचं खरंच माझं नीड आहे का। माझ्याकडे ऑलरेडी एक गोप्रो आहे, पण तो थोडासा डॅमेज झाला आहे, म्हणून मी गोप्रो Hero 9 घेतो आहे, पण जर मी तो रिपेअर केला आणि तो वापरला तर कसं वाटेल, अशा सगळ्या गोष्टी मनामध्ये चालू आहेत। पण तरी अभिषेक मला म्हणाला की ये बघ कसं वाटतं काय नाही सांग, त्याकडे टेस्टिंग केलं की कळेल ॲक्च्युली आपल्याला की कसं आहे त्या गोप्रोमधले सीन्स। मी घेऊन जातो, येस एव्हरीथिंग इज ऑल राईट इन लाईफ, जस्ट द टाईम इज नॉट राईट, अँड टू मेक दॅट टाईम राईट आय हॅव टू बी राईट। आंघोळ करायची, बाबा नेमके आंघोळीला गेलेत, आणि त्यामुळे मी बाहेर वेट करतो आहे। सो आय टूक शॉवर आफ्टर 2 डेज। जर पॉसिबल झालं तर बाईकची राईड पण घेईल, म्हणजे बाईकची राईड माझीच बाईक आहे, पण कॅमेरा लावून बाईकची राईड घेईल आणि मग ऑडिओ तुम्हाला ऐकवेल, इफ पॉसिबल झालं तर। मोदी दिस बाईक ऑर दिस बाईक, आय गो विथ दिस बाईक। इथं समोर काम करायला मागे बसलेले ते भैया लोक आहेत ना, ते असे बघतात जसं कॅमेरा हातामध्ये घेतलाय ना, व्हिडिओ काढतोय, असे बघतात ना मला, हेच ॲक्च्युली ओव्हरकम करायचं होतं। इथं सगळेजण पब्लिक असे बघतात डेंजर, जसं काय कॅमेरा ठेवतो की संपलं ना भाऊ। तर बायकोला भरपूर दिवसात काढलंय, कोल्ड शॉट चालू चांगलावाला। सो वेन एव्हर आय रिमूव्ह द बाईक फ्रॉम लाईक किपिंग इट फॉर 10 odd days अँड देन गेटिंग इट बॅक ऑन द रोड, पुढचं टायर पण थोडंसं आउट झालं, मला फिलिंग आलं होतं परवा चालवताना, म्हणून ॲक्च्युली बाईक बंद ठेवलेली मी। चेनला पण लूप करायचं, एका शॉटसाठी एवढी मेहनत घ्यायला लागते, मागल्या जर लोक पण बघतात काय चाललंय। हे
PCMC मध्ये जेवढे पण नवीन प्रोजेक्ट झालेत ना, त्यांनी त्यांची सिक्युरिटी एवढी टाईट ठेवली आहे की तर खाली जेव्हा पण आपण येतो ॲज अ गेस्ट म्हणून तुम्हाला इथे तुमचं सगळा बायोडाटा द्यावा लागतो. सो वी आर ॲट लाईफ 360 अँड माय लाईफ इज डेड. माय कॅमेरा इज नॉट कॅच. भाई खोल जा सिमसिम. बरोबर, तुझ्या घरी यायचं म्हणजे टास्क आहे टास्क. त्यांनी फक्त प्रॉपर्टीचे पेपर मागायचे बाकी होता. पण हे जे आधी काय बोललं नाही कधी मला, मी डायरेक्ट घ्यायचो ना, घ्यायचं आहे विचार चाललाय. पण भाऊ फोर्स करतोय आपल्याला घेऊन टाक. ओळखलं का? स्मेल्स गुड. नाही आत्ता नाही वापरायचं वॉटरप्रूफ केस त्याला. पण तुझं नवीन आहे, माझं मी आधी ह्याच्या थायलंडला पण गेलतो यार. भारी यार, प्रॉपर ब्लॉगिंग आहे. GoPro. GoPro. This is a water floating stick. म्हणजे पाण्यात जरी पडला तरी ह्याचं वरती तरंगत राहतं, त्यामुळे तुमचा GoPro खाली जात नाही. सो अगेन नाव लुकिंग ॲट दॅट GoPro थिंग, वेदर इट इज अ डिझायर ऑर इट इज अ नीड, कंबाइनिंग बोथ इट इज अ नीड. लेट्स टेक इट ब्रो, लेट्स टेक इट. केस घेतला ॲज अ केस तर फिल इन द ब्लँक्स करावा लागणार आहे आपल्याला. नॅचरल लाईट सेटअप, नॅचरल लाईट. कोणाला टी व्ही पाहिजे असेल तर घ्या, फ्रीमध्ये टी व्ही इथं खाली चालू आहेत. कन्क्लुजन हे की हा जो नट आहे तो पण फिरतोय जेव्हा आम्ही हे फिरवतो त्यावेळेस. सो वी आर ब्रेकिंग दिस, ब्रेक इट. त्या साईजचं पान आहे का तुझ्याकडे? पकड बसलं सर. आषाढ महिन्यामध्ये आमच्या महाराष्ट्रांची पद्धत आहे की नवविवाहित ज्या बायका असतात त्या त्यांच्या माहेरी घरी जातात, आणि माहेरी गेल्यानंतर त्यांचे जे नवर आहेत म्हणजे आम्ही काय करतो बघा, GoPro तोडतो इथं. ह्याची पण बायको घरी गेली, माझी पण बायको घरी गेली. ऐक ना, इथं मेल कर ना, इथं मेल केलं की निघून जाईल ते. जुगाड जुगाड चाललाय गरम करून. ॲक्च्युली झालं काय की हा स्क्रू पण फिरतोय ज्यावेळेस आपण हा जो स्क्रू आहे तो काढायचा प्रयत्न करतो त्यावेळेस. आता बघू गरम करून होतंय का. GoPro रूट कॅनन चाललंय. अरे परवा दस केले त्या बाईनी मला रूट कॅनन केलं ना, मी असं काहीतरी गरम करून टाकलं तोंडात. सो विथ द हेल्प ऑफ इंडियन जुगाड अँड अल्बर्ट आइन्स्टाईन दिमाग वी हॅव सक्सेसफुली रिमूव्ह दिस. काय काय लागलं बघा काढायला आम्हाला, एक GoPro नट. सो दिस थिंग गोज इन दिस अँड फिल इन द ब्लँक्स हॅज बीन फिल्ड अप. असं काहीतरी हे दिसतंय तुने. सो गाईज दिस इज हाऊ आवर सेटअप लुक्स लाईक. आणि आता मी इथे आतमध्ये माईक लावला आहे हा, आणि हा माईक इथे कनेक्टेड आहे ॲडॅप्टरला. सो गाईज आता मी रेकॉर्डिंग सुरू केलं आहे आणि आपण बघूयात त्याचा आवाज आता एक्झॅक्टली कसा येतो. 1 2 3 माईक टेस्टिंग, माईक टेस्टिंग. 1 2 3 माईक टेस्टिंग, माईक टेस्टिंग. हॅलो हॅलो 1 2 3. सो मी रिझन आहे की मी बाईक राईड करून का करत नाही, कारण की जेव्हा आपण माईकचा सेटअप करतो GoPro ला त्यावेळेस GoPro आपला वॉटरप्रूफ नसतो, आणि वॉटरप्रूफ नाही ह्याचं रिझन म्हणजे बाहेर पाऊस पडतोय. आणि पुण्यामध्ये पण जसं मुंबईसारखं पुण्यामध्ये पण 1-2 दिवसापासून कंटिन्यू आता पाऊस सुरू झाला आहे. लेट्स टेक अ डिसिजन. आम्ही पण म्हणतो घेऊन टाक, आणि मला पण वाटतं घेऊन टाकावं. थोडंसं आपण फायनान्शियल बजेट थोडं वरखाली आहे. सो दिस इज द व्ह्यू ऑफ सोनी अँड दिस इज द व्ह्यू ऑफ GoPro. सो टेल मी हाऊ इट लुक्स, आणि आवाज कसा येतो ते पण सांगा म्हणजे मला एक कळेल. सो बाहेर पाऊस पडतो त्यामुळे आम्हाला बाहेर जाता येत नाही, त्यामुळे आम्ही एक ब्लो ड्रायरने टेस्ट घेतोय की ब्लो ड्रायरने एक्झॅक्टली जर विंड नॉईज येतोय का नाही ते बघायचं आम्हाला. जास्त जवळ हाय कर, हाय हाय कर. आवाज हॅलो हॅलो माईक टेस्टिंग 1 2 3 1 2 3. इसको अंदर छुपाना पड़ता है ऐसे. थैंक यू ब्रो, आई एम गोइंग टू टेक दिस सून, दिस इज योर्स, टेक इट. थैंक यू. सो फायनली हिरो 9 टेस्टिंग झालेलं आहे, आणि लेट सी दॅट वॉट हॅपन्स, वॉट माय माइंड सेज टू मी. आणि हिरो 5 पण तुम्हाला मला अपडेट द्यायचं, माझ्या हिरो 5 एक्झॅक्टली काय झालं ते.
सो हिरो 9 टेस्टिंग भारी होतं लिटरली, लाईक व्हॉइसचं पण तुम्हाला आता क्लिअरिटी कळत असेल. आणि माझ्या हिरो 5 काय झालंय, झालंय काहीतरी, पाऊस पडला, पाऊस पडला, बाईक पोली झाली. सो इट वॉज अ व्हेरी क्वाईट स्मॉल व्लॉग. सो इफ यू हॅव लाईक दिस व्लॉग, डू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल विच व्हेरी न्यू अँड आय एम बीइंग नाऊ कन्सिस्टंट ब्रो. आय वॉज नॉट ॲट ऑल कन्सिस्टंट लाईक 11 months बॅक. 11 महिन्यानंतर कुठला तरी व्लॉग कंटिन्यू टाकलेला. आणि थँक्यू सो मच इतकं प्रेम दिल्याबद्दल सायकलिंगच्या व्लॉगसाठी. असेच आपले चांगले चांगले व्लॉग येत राहणार आहे. आणि आपलं चॅनल असं मिक्स आहे, मिक्स एकदम, लाईक इट इज नॉट होली ऑफ फिटनेस, इट इज नॉट होली ऑफ ट्रेकिंग, इट इज नॉट होली ऑफ मोटर व्लॉगिंग, इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ ऑल ऑफ देम. सो तो माझ्या हिरो 5 एक्झॅक्टली काय झालं की एक माझा फ्रेंड होता तो मालदीव्सला घेऊन गेला. त्याच्याकडनं झालं आहे का माहीत नाही मला एक्झॅक्टली, पण तो त्यावेळेस त्यांनी जो ऑन केला कॅमेरा, तर असं शो झालं की फक्त 3 लाईट लागायच्या गोप्रोच्या, ओनली 3 लाईट्स वर ब्लिंकिंग अँड गोप्रो वॉज नॉट गेटिंग स्टार्टेड. सो आफ्टर कमिंग फ्रॉम मालदीव्स ही शोड मी दॅट इट इज नॉट ॲट ऑल वर्किंग. सो वॉट आय डीड इज आय सेंड इट टू मुंबई, बिकॉज मुंबईमध्ये बोरा बाजार म्हणून एक प्लेस आहे, इट इज लाईक 4 धाम फॉर ऑल द फोटोग्राफर्स. तिथे सगळे मिळतं फोटोग्राफी रिलेटेड गोष्टीज, आणि तुमचं कॅमेऱ्याच्या प्रॉब्लेम्स असू किंवा काय असू तिथे रिपेअर होतात. तर तिथे त्यांनी तो, म्हणजे तिथे मी तो कॅमेरा दिला, आणि कॅमेरा दिल्यानंतर मग मी असायला कॉन्टॅक्ट केला असा इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आहे. तर त्यांनी असं सांगितलं की प्रॉब्लेम काहीच झालेला नाही आहे, फक्त जो कनेक्टर असतो जिथून आपण गोप्रोला स्टार्ट करतो तिथे थोडंसं सॉल्ट गेला आहे बोलला तो, आणि ते तिथून काढल्यानंतर ते होऊन जाईल सॉर्ट आउट, आणि जास्त खर्च नाही म्हटला, त्यामुळे अक्षय काय प्रॉब्लेम नाही आहे. सो इट्स ऑल वर्थ इट. कन्क्ल्युजन असं आहे की मी गोप्रो हिरो 5 असताना गोप्रो हिरो 9 घेऊ का नको. युलनजीची केसिंग आपण गोप्रो हिरो 5 मागू शकतो, ॲज आपल्याकडे ॲडॅप्टर आहे आणि आपल्याकडे माईकसुद्धा आहे, त्यामुळे मोठे व्लॉगिंग कुठे थांबणार नाही आहे. फक्त कसं आहे, हिरो 9 किंवा हिरो 5 कन्फ्युजन जे होतं, हिरो 5 ऑलरेडी आहे, हिरो 9 घ्यायचं आहे का नाही, बिकॉज लाईक डी नीड. सो डी आणि नीड दोन्ही पण बाजूला ठेवतो, आणि मग आपण डिसाईड करूयात की खरंच घ्यायचा होता आपल्याला का नाही घ्यायचा आहे ते. सो दॅट्स इट फॉर टुडे गाईज. थँक्यू फॉर वॉचिंग व्लॉग ऑफ माइन ऑफ गोईंग एव्हरीवेअर अँड गेटिंग द इन्फॉर्मेशन अबाउट गोप्रो हिरो 9. घेतला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि आपल्या चॅनलला अशीच प्रेम देत राहा. हिंदीमध्ये पण थोडं थोडं बोलण्याचा प्रयत्न चालू आहे. सो आय एम नॉट दॅट कम्फर्टेबल इन टॉकिंग इन हिंदी, ॲज फार ॲज इंग्लिश इज कन्सर्न, आय एम गुड एट इंग्लिश. आणि मराठी तर आपली मातृभाषा आहे, त्यामुळे मराठीचा अभिमान आहे ब्रो. अँड कीप लव्हिंग, शेअर पीस अँड लिव्ह युअर लाईफ ॲट इट्स बेस्ट ब्रो. थँक्यू.